नाचलोय किती जणांबरोबर नाचलोय. काय बोलतेस तू? काय आईचा काय बोलतोय तू? पहिला माका तू सांगतल होय, आता माका सांग. अण्णा बरोबर नाचलोय मनोज करा. पहिला ऐकलं तो वाजायचा कसला वाज आहे अण्णा वाजो. म्हणजे ते ढोलकी वाजवत हो त्याच्यासाठी हो मेला पण ढोलकी वाजवलेला कोण ना अण्णाने घेतले रात्रीत काय वाजेल मग. आणि म्हणा तो अण्णा असे किती जण गावात त्याच्यामुळे नाचलंय म्हणजे तसं मी नाचाक नाही. तेव्हा माझी बाई मी वाजायचं आता तू नाचा. तुझ्यासाठी मी नृत्य करणार. हा हा पण नृत्य झाल्यानंतर हा माझ्या पोटाचा विचार मात्र तुला करायला हवा. पण सांगले मा घेतोय खायला म्हणा. हो बघ बघलं हो असं बाबूदर तुमची आधी पहिली खाल्लेलं गोड साली काळजी करण्यासारखं कारण आहे. खा खा सगळे खा चुका. हा सकाळी अशीच धावतली होती पण ती गरम गरम ही आताची गरम गावाची नाही. माझ्याकडली गरम गरम भाकरी होती. सुरुवात करा. गोड मंगल नाही सुरुवात कर. लाज जरा पाहुण जरा हो बाबा जरा बाबानो हे बघा या पोटासाठी सगळा चालला. तुम्ही लाज धरू नको. तुम्ही उठा पटकन ऐकला आणि जागा सत्ता घाला. कारण ह्यो देव जागृत असा या देवाकडे गेलो. देव नड लागतोय तुला नाही उठलं असतं. मला माहित नाही. अडवू नका सोडा अडवू नका उगवली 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 शुक्राची चांदणी. उगवली शुक्राची चांदणी. नीरव शांतता अवधी भवती. नीरव शांतता अवधी भवती. रात किडा हे किरती रक्तदेवी. नीरव शांतता अवधी भवती. रात किडा हे किरती रक्तदेवी.
विरविरा उडती वर पातोळ्या विरविरा उडती विरविरा भिरा भिरा विरविरा भिरा भिरा विरविरा उडती वर पातोळ्या गरजाई होते मनी उगवली अरे ही उगवली शुक्राची चांदणी उगवली शुक्राची चांदणी लव लव करी हिरवी पाने लव लव करी हिरवी पाने समजमणाऱ्या चांदण्याला लव लव करी हिरवी पाने लव लव करी हिरवी पाने लव लव करी हिरवी पाने चमचमणाऱ्या चांदण्याला वाऱ्यावरती गंधगडावळी वाऱ्यावरती गंधगडावळी कीर्तकीच्या यावनी उगवली उगवली शुक्राची चांदणी उगवली शुक्राची चांदणी